हे बघा किती सुंदर कॅमेऱ्यामध्ये मच्छी मार्केटमध्ये आलेलं आहे. तिथे मी खेकडे बघितले, फार सुंदर आणि खूप मोठे आहेत खेकडे. मला सुद्धा मी बघितलं, मला खूप बरं वाटलं. मला सुद्धा सांगावं दाखवावं असं मला वाटतं की मी सुद्धा बघा माझ्याबरोबर. तिथे बघा प्रत्येक प्रकारची मच्छी मिळते, कालवाचा सुद्धा प्रकार मिळतो. मला वाटते की कॅनडात काय मच्छी विकते पण ते सुद्धा सर्व वस्तू उपलब्ध असतात. बघा खेकडेसुद्धा अनेक प्रकारचे आहेत. मच्छीसुद्धा जिवंत मच्छी आहे. बघा मी सुद्धा बघितलं, खूप बरं वाटतं. तुमच्याशी शेअर करावं असं मला वाटतं. मी सुद्धा बघा आणि एन्जॉय करा.